आज आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी खास असे पौष्टिक मोदक बनवणार आहोत। हे मोदक तुम्हा सर्वांना व मुलांना खायला खूप आवडतील। अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक आपल्याला पाहायचे आहेत। चला तर प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत हे सहज सोपे आणि पौष्टिक मोदक कसे बनवायचे ते। ही भाजीची वाटी आहे, त्या वाटीनेच पाऊण कप हे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून सोलून घेतलेले आहेत। तर आता तुम्हाला जर मोठे शेंगदाणे मिळाले तर तुम्ही मोठे घ्या, लॉकडाऊनमुळे मला मोठे शेंगदाणे मिळाले नाही। टपकळ शेंगदाणे असले म्हणजे त्याचा स्वाद पण एक छान लागतो। पाऊण वाटे मी आपले कांदा पोहे असतात ते घेतलेले आहे। साधारण पाऊण ते एक वाटी मी डेसिकेटेड खोबरं घेतलेलं आहे। हे तुम्हाला किराणा दुकानमध्ये किंवा मॉलमध्ये सहज मिळू शकतं। आणि एक वाटी मी गूळ घेतलेला आहे। आणि जर तुमच्याकडे तुम्हाला काजू आवडत असतील किंवा असतील तर एक मी थोडेसे काजू घेतलेले आहेत। आणि ह्या पाकळ्या करून ह्या आतमध्ये खराब वगैरे आहे का हे पण आपल्याला पाहायचं आहे। हे काजू घातल्याने मोदकांना एक मिठाईसारखी छान चव येते। हे आपण पोहे थोडेसे भाजून घेऊयात। हे मी चाळून घेतलेले आहेत। मंद गॅसवरच आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत। अगदी 1 मिनिटातच पोहे खरपूस भाजल्याचा वास यायला लागलेला आहे। आता आपण हे पोहे काढून घेणार आहोत। पोहे फार लाल बनवायचे नाहीत। आता हे खोबरं पण आपण थोडंसं भाजून घेणार आहोत। खोबरं थोडंसं खमंग भाजलं म्हणजे पदार्थाची चव अजून छान वाढते। हे ध्यानात ठेवा की हे सगळे पदार्थ आपल्याला जास्त लालसर होईपर्यंत भाजायचे नाहीत, एक थोडासा खमंगपणा येईपर्यंतच भाजायचे आहेत। आता हे खोबऱ्याचा पण खमंग वास यायला लागलेला आहे। आता हे खोबरं पण मी काढून घेत आहे। आता हे मी काजू थोडेसे गरम करून घेत आहे। शेंगदाणे आपले भाजलेलेच आहेत त्यामुळे ते भाजायची आता गरज नाहीये। आता हे सगळे पदार्थ थंड झाल्यानंतर आपण सर्वात पहिले पोहे मिक्सरवर बारीक करून घेऊयात। आता हे पोहे आपण एक चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे थोडासा जाडसर भाग असतो तो वरती राहून जातो, तो आपण बाजूला काढून घ्यायचा आहे। आता शेंगदाणे आपण बारीक करून घेऊयात आणि त्याबरोबर मी हे काजू पण घेत आहे। कमी जास्त स्पीड करत हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। आता हे शेंगदाणे आणि काजूची पावडर पण आपण या पोह्यांमध्ये चाळून घेऊया। आता हे जे मोठं मोठं राहिलंय ते आपण परत थोडंसं फिरून घेऊया। आता हा 1 वाटी गूळ आहे तो पण आपण मिक्सरमध्ये जरा फिरून घेऊया। आणि त्यामध्येच मी 4-5 इलायचीची पावडर घेतलेली आहे। हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे। आता त्यातच आपण हे भाजलेलं जे खोबरं आहे थंड झालेलं आहे ते आता यामध्ये टाकून फिरून घेऊया। आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेऊया। हे आपलं बाखर तयार झालेलं आहे। गोडीला पण अतिशय छान झालेलं आहे, पण आता तुम्हाला दिसतंय थोडंसं मोकळं मोकळं झालंय। आपल्याला मोदक तर आपला बांधला गेला पाहिजे तसा हा आहे पा लाडू असा बांधला जातोय, पण असं नको की हातात घेतला की फुटला। तर त्यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे साजूक तूप गरम करून टाकू शकता, म्हणजे हे मोदक आवळले जातात। आता मी हे बॅटर अर्ध करून घेते। आता तुम्ही हवे तसे फ्लेवर याच्यामध्ये बनवू शकता। 2 कलरचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे। आता 1 चमचा मी रोज सिरप यामध्ये घेणार आहे। आता आपल्याला जसं आवश्यक असेल तेवढंच आपल्याला रोज सिरप त्यामध्ये घ्यायचं आहे। अगोदर जास्त सिरप तुम्ही घ्यायचं नाही आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मी अजून अर्धा चमचा हे सिरप घेतलेला आहे, म्हणजे टोटल 1.5 चमचा सिरप मी घेतलेला आहे। आता आपला ह्या असा गोळा झाला पाहिजे पिठासारखा। जसं जसं गरज लागेल तसं तसं थोडंच आपल्याला हे लिक्विड ॲड करायचं आहे, नाही तर मग खूप पातळ झाले तर ते मोदक नंतर असे विरघळल्यासारखे होतात। अगदी मी थोडंसं दूध घेतलेलं आहे, यामध्ये पिवळा कलर घेतलेला आहे। आता ह्या दुसऱ्या बॅटरमध्ये मी हे पिवळा कलरचं दूध यामध्ये मिक्स करत आहे। आता तुमच्याकडे जर एखादा पायनॅपल वगैरे क्रश असेल तर तुम्ही तो चमचाभर किंवा 1.5 चमचा क्रश टाकू शकता। आता हा पण आपला असा गोळा तयार होत आहे। आता तुम्हाला गरज पडली तर थोडंसं दूध किंवा थोडंसं साजूक तूप तुम्ही यामध्ये घालायचं आहे। बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे। हे पहा अगदी तेल त्या अंगचं तेल असल्यामुळे त्याला तेल पण सुटलेलं आहे। असं व्यवस्थित हाताने तुम्ही मळून घेतलं
म्हणजे ते एकजीव गोळा तयार होतो. आता आपण या साच्याला तूप लावून घेऊया आणि हा गोळा व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे. आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि थोडासा इकडे तोंडाला निमुळता केला म्हणजे वरपर्यंत आपला मोदक छान होतो. असा सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायचा म्हणजे तो मोदकाचा आकार छान येतो आणि आवळला पण जातो. तो असा दाबून घेतला म्हणजे खालनं पण तो व्यवस्थित फ्लॅट होतो. आता आपण हे सावकाश उघडूया. हे पहा, अगदी छानपैकी मोदक आपला तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण हा गुलकंद मोदक पण तयार करून घेऊया. हा हाताने असा आवळून घ्यायचा आहे मोदक आणि मगच भरायचा आहे, कारण मग मध्ये मोदक फुटू शकतो आपला. हे असा खाली प्रेस करून घेतला म्हणजे असं खालनं पण आपला मोदक छानपैकी होतो. आता हा आपला गुलकंद मोदक पण तयार झालेला आहे. आता जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही असा एक छोटासा असा लाडू तयार करून घ्या आणि मग त्याला असा मोदकाचा आकार द्या आपला. आता हे पाहू शकता तुम्ही, मी मोदकचा आकार केलेला आहे. आणि आता तुमच्याकडे टूथपिक असेल, टूथपिक घ्या किंवा काडीपेटीतली काडी धुवून घ्या किंवा तुमच्याकडे असा चमचा वगैरे असेल, हे पहा असं त्याला तुम्ही असे थोडेसे अंतराने अशा ह्या कळ्या पाडू शकता. हे पहा, अगदी छान मोदक आपला साचा नसला तरी तुम्हाला तयार करता येऊ शकतो. शेंगदाणे, खोबरे आणि आपण काजू घातल्यामुळे हे पहा अगदी त्याचं आमचं तेलच सुटलेलं आहे. आपल्याला इथे तूप वगैरे नाही वापरलं तरी चालतं. म्हणजे अगदी फार थोड्या सामानामध्येच आपल्या घराला छानपैकी मोदक करता येतात आणि शिवाय पौष्टिक होतात. आता मी माझ्याकडे थोडासा मोठा साचा होता, त्यामध्ये हाफ पोर्शनमध्ये एक कलर आणि हाफ पोर्शनमध्ये मी एक कलर भरलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, अगदी 2 कलरचा छानपैकी आपला मोदक तयार झालेला आहे. ताटाला भरपूर तेल सुटलेलं आहे. आपले तेलकट भांडे लवकर निघत पण नाही, तर आपण असं वायाला घालवायचंच नाही आहे. मग ह्या ताटाला आपण गव्हाचं पीठ असं पुसून घ्यायचं किंवा यामध्येच आपलं पीठ मळायचं. तुम्हाला पीठ मळायचं असेल तर पीठ मळा. आणि गव्हाच्या पिठाला एक मौन होतं आणि हे पीठ मी पोळ्या करताना वापरणार आहे. मी जेवढं तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्यामध्ये साधारण 12-13 मोदक तयार होतात. तर मला आशा आहे तुम्हाला हे झटपट बनणारे मोदक नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की करून पहा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. माझे फेसबुकचे पेज फॉलो करा, तेथे तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी दिसतील. भेटूया परत एका नव्या रेसिपीसह. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.